वेलकम टू बृहन मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन वर्चुअल ट्रेनिंग सेंटर एंड आई एम मिसेस स्नेहल कोडाम्बे योर इंग्लिश टीचर फ्रॉम VTC. लेट्स बिगिन विथ टुडेज सेशन. वेलकम टू टुडेज सेशन डियर चिल्ड्रन. टुडेज सेशन विल बी ऑफ प्री सेकेंडरी स्कॉलरशिप एग्जामिनेशंस पेपर सेकेंड, दैट इज इंग्लिश. Let's see what is the topic for today's video. In today's session, we are going to see 1.4 word formation. See, dear children, we have already started with this subunit of unit vocabulary, that is first unit of our syllabus. Previously, in two parts, we have seen what is the meaning of word formation in first part, and in second part we have learned about prefixes. As I told you in part first, that we are going to focus on the methodology of formatting new words by adding prefix and suffix to the base word, right? So in part first, we have learnt in detail what is the word formation, how we can create new words with using different methodologies. And in second part, we have focused on one of the most used or which is in your syllabus, the methodology of attaching affixes to the base root, that is prefix and suffix. And in now second part, we are going to practice some of the question where we are dealing with suffix part, right? बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या दोन भागांमध्ये आपण वर्ड फॉर्मेशन म्हणजे काय हे पाहिलं. पहिल्या भागामध्ये वर्ड फॉर्मेशन आपण डिटेल स्टडी केलं, वेगवेगळ्या मेथड्स मी तुम्हाला सांगितल्या आणि त्यातली कोणती मेथडॉलॉजी आपण वापरणार आहोत हेही आपण सांगितलं. आणि त्याप्रमाणे आपण सेकंड पार्टमध्ये अफिक्स जोडण्याची जी मेथडॉलॉजी असते म्हणजेच प्रिफिक्स अँड सफिक्स, त्याचा आपण विचार केला. प्रिफिक्स म्हणजे काय हे आपण पाहिलं आणि त्याच्यावरचे भरपूर प्रश्न आपण सेकंड पार्टमध्ये सोडवले. आणि आता थर्ड पार्टमध्ये आपण सफिक्स म्हणजे काय हे बघूया आणि त्याच्यावरचे काही प्रश्न सोडवूया. ॲट द एंड ऑफ दिस व्हिडिओ मी तुम्हाला एक सफिक्स ऍक्टिव्हिटी देणार आहे, तिथे तुम्हाला मी एक लिस्ट देणार आहे, ते तुम्ही वाचा आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही स्वतःचे वर्ड फॉर्मॅट करा. आणि त्यानंतर ॲज युजुअल व्हिडिओ पाहून झाल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटी दिलेल्या असतील त्या ॲक्टिव्हिटी देखील तुम्ही करा. आणि प्लस तुमच्या बुकमध्ये जे प्रॅक्टिस एक्सरसाइजेस आहेत तेही सोडवा. एवढं सगळं केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक जे युनिट आहे, सब युनिट आहे, त्याची भरपूर प्रॅक्टिस मिळेल अँड व्हेरी कॉन्फिडेंटली यू विल अपियर फॉर युअर एक्झाम. सो लेट्स बिगिन विथ टुडेज सेशन वर्ड फॉर्मेशन पार्ट थर्ड. सो दिस इज अवर थर्ड पार्ट. ओके, now we will revise word formation in the beginning of each session of this topic. Word formation is the creation of a new word, the process of word formation whereby new words are formed by attaching or adding the prefix or suffix. In today's session we are going to highlight on this part, that is suffix. This is the process of forming new words by adding affixes before or after the stem or root word. Okay, now here we have seen that prefix is the group of letters which we add at the beginning, and the suffix is a part which we add at the end of the base word. Here I have given you some examples. There are two examples for you, excitement and hopeful. See, in excitement, what is the base word? That is excite.
and we have added some letters over there, group of letters ME, NT, that is the suffix. So we have got the new word excitement. Hopeful, hope plus full, hope plus full, hope plus full, hopeful. H-O-A-P, hope is a base word, hope. And F-U-L, that is the group of letters which are added to the base word. Okay. So in this way, we have formatted, we have created here new words. Now let's begin with practice session. And before practicing some question, we will see in detail what is the suffix means. So a suffix is a letter or a group of letters added to the end of a word to alter its meaning or to ensure it fits grammatically into a sentence. Okay, a suffix is a letter or a group of letters, as we have seen in last example, F-U-L, full, M-E-N-T, main, those are group of letters which are added to the end of the words to alter its meaning, to alter, to change its meaning or to ensure it fits grammatically into a sentence. Suffix manje ekada letter kiwa group of letter asto je apan shabdacha shevti lavto kashasathi tar te lavlyanantar tya shabdacha artha badalto kiwa aplyala navin arthacha navin shabda milto ani to grammatically tya sentence madhe fit hoto. Ata grammatically tya sentence madhe fit hoto manje kay हे तुम्हाला जेव्हा आपण प्रॅक्टिस सेशन मध्ये काही क्वेश्चन्स घेणार आहोत तेव्हा तिकडे मी तुम्हाला त्याचा मीनिंग क्लियर करून दाखवणार आहे विथ एग्जांपल्स. ऑफन अ सफिक्स दॅट अल्टर्स अ वर्ड्स मीनिंग चेंजेस इट फ्रॉम वन पार्ट ऑफ स्पीच टू अनदर. सी व्हेन वी लर्न अबाउट प्रीफिक्स वी हॅव सीन when we add some group of letters before that word, sometimes we get opposite words or sometimes we get new words with new meanings. Here in suffix, that suffix alters, it changes the word's meaning, it changes them from one part of speech to another. The part of speech apan shiklo, right? Tumhala aathvat asel, there are how many parts of speech and what are they. थोडं मनाशी तुम्ही इथे रिव्हिजन करा. आता जसं मी तुम्हाला म्हटलं की हे जे आपण इथे काही स्टेट केलंय हे सगळं तुम्हाला मी एक एक क्वेश्चन घेऊन तिकडे ते क्लेरिफाय करून दाखवणार आहे. सो यू विल बी गेटिंग मीनिंग ऑफ दिस डेफिनेशन्स ऑर द स्टेटमेंट्स विच वी हॅव स्टेटेड ओव्हर हियर. अ सफिक्स दॅट अल्टर्स अ वर्ड्स मीनिंग, that is one part, and it changes that one part of speech to another. Samja adverb asel tar te adjective, adjective asel adverb, noun asel tar adjective. Asa je kai parts of speech astat te kasa badaltat suffix lavlyanantar te apan with examples pude pahnar ahot. See, there one example is for you. Example from a noun to an adjective. Just now I told you, if it is a noun, it will change into an adjective. Okay, so part of speech is being changed when you add suffix to the base word. See, there are some examples. Joyous. Now, this is an example of a suffix that alter a word's meaning. It has changed the noun joy into an adjective. बघा आता तुम्हाला मी लिहून पण दाखवले, कारण जेव्हा मी बोलीन तेव्हा तुम्ही ऐकाल आणि जेव्हा मी लिहिलं असेल तेव्हा तुम्ही वाचाल. तेव्हा मी तुम्हाला दोन गोष्टी इथे होतील अँड इट विल हेल्प यू टू अंडरस्टँड टू रिमेन इन युअर ब्रेन्स मेमरी कंपार्टमेंट. जॉयस, जॉय इज अ नाउन ओव्हर हियर. ओके, आणि त्याला आपण ओ यू एस लावलंय बघा. That is a group of letter we have added after the base word. And so it has changed the noun joy into an adjective, that is joyous. This is the joyous moment from my life or in my life. Okay. Manje joy he noun hai. Ani tala apan OUS ha jeva group of letter tyachyanantar add kele teva te adjective zhale. Manje tyacha artha tar badalla ani ithe best part
असं आहे की त्याचा पार्ट ऑफ स्पीच पण बदलला आहे. म्हणजे हेही तुम्ही इथे लक्षात घ्या, दिस इज अ व्हेरी गुड एक्झाम्पल. वी विल सी वन मोर. टेंडरनेस. हिअर द सफिक्स हॅज चेंज द ऍडजेक्टिव टेंडर इन टू अ नाउन. बघा, जसं मी मगाशी म्हटलं, नाऊन असेल तर ते ऍडजेक्टिव्ह होईल, ऍडजेक्टिव्ह असेल तर ते नाऊन होईल, काही वेळेला ऍडजेक्टिव्हचं ऍडवर्ब होतं. असं वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही जेव्हा ग्रुप ऑफ लेटर्स त्याला ऍड करता तेव्हा त्याचं पार्ट ऑफ स्पीच बदलतो, हे सफिक्समध्ये लक्षात ठेवायचं. आता इथे टेंडर, टेंडरनेस हे काय आहे बघा. टेंडर हे जे आहे हे ऍडजेक्टिव्ह आहे. टेंडर, व्हेरी सॉफ्ट, टेंडर, ओके, टेंडर. आता हे टेंडरला जेव्हा आपण नेस हा ग्रुप ऑफ लेटर्स जेव्हा ऍड करतो तेव्हा टेंडरनेस हे त्याचं नाऊन होतं. मीन्स नॉट ओनली नाऊन फ्रॉम ऍडजेक्टिव्ह बट ॲट द सेम टाइम इट कन्वर्ट्स ऍडजेक्टिव्ह इन टू द नाऊन वेन यू ऍड सफिक्स टू एनी बेस वर्ड. येत आहे लक्षामध्ये? आता व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही हा व्हिडिओ इकडे पॉज करायचा, शांतपणे स्वतः वाचायचं आणि ह्या एक्झाम्पल्स समजून घ्यायचे आणि अशा प्रकारचे सिमिलर एक्झाम्पल शोधा आणि कसा बदल होतोय ते तुम्ही इथे लक्षात घ्यायचं. कारण स्कॉलरशिपसाठी जसं मी सांगते की इथे तुमची मेहनत खूप महत्त्वाची आहे. एकदा व्हिडिओ बघितला की पुढच्या पाठकडे वळायचं नाही आहे, तर जो व्हिडिओ तुम्ही पाहणार आहात त्याच्यावर पुन्हा पुन्हा तुम्ही अभ्यास करा, थोडंसं मनन चिंतन करा, तो पार्ट उत्तम प्रकारे समजून घ्या. बिकॉज नॉट इन ओनली स्कॉलरशिप बट इट इज गोइंग टू हेल्प यू इन अ लॉन्ग रन. नाव वी विल बिगिन विथ द क्वेश्चन्स. आता कशा प्रकारे ह्या टॉपिकवर प्रश्न येतात ते बघा. विच ऑफ द फॉलोइंग सेट ऑफ वर्ड्स रिक्वायर सफिक्स वर्ड WARD टू फॉर्म ऍडजेक्टिव्ह. आता प्रश्न वाचा कशा कशा प्रकारे. जसं मी तुम्हाला म्हणते की एखादा टॉपिक असला तरी त्याच्यावर प्रश्न बऱ्याच प्रकारच्या व्हेरिएशननी विचारले जातात आणि टॉपिक कुठला आहे हे तो प्रश्न कळला आपल्याला की त्या टॉपिकमध्ये आपण काय शिकलोय हे आपल्याला लगेच रिकलेक्ट होतं. ओके, सो रीडिंग विथ अंडरस्टँडिंग. विच ऑफ द फॉलोइंग सेट ऑफ वर्ड्स रिक्वायर सफिक्स वर्ड टू फॉर्म ऍडजेक्टिव. लेट्स रीड द ऑप्शन्स. म्हणजे आपल्याला एकदा ऑप्शन वाचले की आन्सर शोधायला सोपं जातं. केअर अँड होम, यूज अँड हेल्प, बॅक अँड डाऊन, फ्रेंड अँड मदर. बघा, आता इथे आपल्याला चार ऑप्शन्स दिसत आहेत. कोणत्या सेट ऑफ वर्ड्स मध्ये आपण जर दोन्ही वर्ड्सना वर्ड हा शब्द लावला, सफिक्स अटॅच केलं तर आपल्याला ऍडजेक्टिव्ह मिळतील. लावून बघा, तुम्ही लावून बघा. I'll pause here for some seconds. ओके, आता आपण लावताना प्रॅक्टिस सेशन आहे, आपल्याला वेळ आहे भरपूर, म्हणून आपण एक एक शब्दाला लावून बघूया. केअर वर्ड, होम वर्ड, डज इट साऊंड करेक्ट? नो. यूज वर्ड, हेल्प वर्ड, नाही. आपल्याला माहिती आहे युजफुल, हेल्पफुल असतं. ओके, बॅकवर्ड, डाऊनवर्ड, येस, इट साऊंड्स करेक्ट. लेट्स चेक द लास्ट ऑप्शन. फ्रेंड वर्ड, मदर वर्ड, नो. फ्रेंडली असतं, फ्रेंडशिप असतं, मदरहूड असतं, राईट? म्हणजे आपल्याला ऑप्शन मिळालेला आहे ऑप्शन नंबर 3. पण थोडं आपण आन्सर क्लिक करायच्या आधी थोडं ह्या वर्ड या शब्दाचा अर्थ पण आपण इथे जाणून घेऊया. सो वर्ड मीन्स इन द डायरेक्शन ऑफ, इन द डिरेक्शन ऑफ, टुवर्ड्स समथिंग, टुवर्ड्स समथिंग. ओके, त्याचा अर्थ आहे वर्ड, टू वर्ड्स. बॅकवर्ड म्हणजे मागच्या दिशेला, डाऊनवर्ड खालच्या दिशेला. म्हणजे आहे हे सोपं, वी हॅव स्टार्टेड विथ द इझी क्वेश्चन, पण ते लक्षात घ्यायचं. आता इथे आपल्याला आपण आता आपल्याकडे भरपूर वेळ आहे म्हणून प्रत्येक शब्दाला ऑप्शनला आपण लावून बघू शकतोय, पण एक्झाममध्ये तुम्हाला हे लगेच क्लिक व्हायला पाहिजे. ओके, सो लेट्स कलर द ऑप्शन. 1, 2, 3 and 4. सो ऑप्शन नंबर 3 इज द करेक्ट आन्सर. लेट्स मूव टू द नेक्स्ट क्वेश्चन.
Which of the following set of words will not take suffix full to form new words? आता बघा, काही वेळेला क्वेश्चन हे पॉझिटिव्हली विचारलेले असतात, काही वेळेला निगेटिव्ह असतात. तिथे नॉट असतं, मग ते काय नाही ते आपल्याला शोधायचं, हेही लक्षात घ्यायचं. रीडिंग विथ अंडरस्टँडिंग, काय आहे ते नाही, काय नाही ते आपल्याला शोधायचंय. विच ऑफ द फॉलोइंग सेट ऑफ वर्ड्स विल नॉट टेक सफिक्स फुल टू फॉर्म न्यू वर्ड्स. आता इथे आपल्याला काही ग्रुप ऑफ वर्ड्स असे दिलेले असतील की ज्याच्यामध्ये फुल वापरून आपण नवीन वर्ड्स बनवू शकतो, पण असा एक सेट आहे की ज्याला फुल लागत नाही. लेट्स चेक. डिलाइट वंडर, यूज हेल्प, थैंक चीयर, बोल्ड एंड डार्क. 1, 2, 3 and 4 बघा आता लावून तुम्ही आणि कोणता आन्सर तुम्हाला योग्य वाटतंय. डिलाइट डिलाइटफुल, वंडर वंडरफुल, यूज यूजफुल, हेल्प हेल्पफुल, थैंक थैंकफुल, चीयर चीयरफुल, बोल्ड बोल्डफुल, डार्कफुल, बोल्ड बोल्डफुल, डार्क डार्कफुल, असं असतं का? नसतं, राईट? म्हणजे आपल्याला ऑप्शन नंबर कोणता क्लिक करायला लागेल? ऑप्शन नंबर 4, करेक्ट. पण डिलाइटफुल, वंडरफुल, यूजफुल, हेल्पफुल, थँकफुल, चेअरफुल हे आपण शब्द ऐकतो, पण बोल्ड बोल्डफुल कधी ऐकत नाही, किंवा डार्क डार्क डार्कफुल कधी ऐकत नाही आपण ना. ही हॅज टेकन द बोल्ड डिसिजन, किंवा ही हॅज बिहेव बोल्डली असं आपण म्हणतो. डार्कन असं आपण म्हणतो, पण कधी बोल्डफुल किंवा डार्कफुल म्हणत नाही. तर आपल्याला ऑप्शन नंबर 4 आहे. आता पुढे जाण्यापूर्वी आपण ह्या फुलचा अर्थ बघूया. बघा, द सफिक्स फुल इज पुट बिहाइंड वर्ड्स टू मेक देम इनटू ऍडजेक्टिव्ह, हे तर आहेच. आणि फुल बघा, एफ यू एल एल फुल जे असतं ना, ते फुल आणि हे फुल याच्यामध्ये काय डिफरन्स आहे हे तुम्ही इथे शोधून काढायचं. ओके, फुल हे सफिक्स म्हणून वापरलं जातं, ते आपण इथे बघितलंय, टू मेक देम इन ऍडजेक्टिव्ह. आणि एफ यू एल एल फुल, तुम्हाला आता प्रत्येक प्रश्नामध्ये मी छोटी छोटी ऍक्टिव्हिटी देणार आहे, तर ते एफ यू एल एल फुल आणि एफ यू एल फुल याच्यामध्ये काय डिफरन्स आहे हे तुम्ही सर्च करायचं आणि फाइंड आउट. क्वेश्चन, फाइंड आउट ऑड वर्ड फ्रॉम द सेट ऑफ वर्ड्स गिवन बिलो. अशा टाईपचे भरपूर प्रश्न आपण वेगवेगळ्या टॉपिकमध्ये प्रॅक्टिस केलेले आहेत. नाव हिअर वी हॅव टू फाइंड आउट द ऑड वर्ड फ्रॉम द सफिक्स सेशन. ओनली, काइंडली, बोल्डली अँड सेफली. कोणता वाटतो बघा? सगळ्याला एल वाय सफिक्स लागलाय, मग कोणता शब्द ऑड आहे? एनी गेसेस? सी द आन्सर, ॲडिंग द सफिक्स एल वाय टर्न्स अन ऍडजेक्टिव्ह इन टू अन ऍडव्हर्ब. आता तुम्हाला आन्सर शोधायला हेल्प करायला मी इथे थोडीशी इन्फॉर्मेशन देते. एल वाय सफिक्स आपण जेव्हा लावतो तेव्हा ऍडजेक्टिव्हचं ऍडव्हर्ब होतं. आता ऍडजेक्टिव्ह आणि ऍडव्हर्ब मधला फरक आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत. वी हॅव लर्न पार्ट्स ऑफ स्पीच. इथे तुम्हाला कोणतं वाटतंय की जे ऍडजेक्टिव्ह ऍडव्हर्ब मध्ये कन्वर्ट झालेलं नाही? हिअर द वर्ड ओनली कॅन फंक्शन ऍज अन ऍडव्हर्ब ऑर अन ऍडजेक्टिव्ह ऑर ऍज अ कंजंक्शन. रेस्ट ऑफ द वर्ड्स आर, which is the part of the rest of the words, you know that. Okay, so our answer is option number 1, because only plays multiple roles. It can function as an adverb, it can function as an adjective,
it can function as a conjunction too. So in this way, in every question, we should know what is the reason behind the answer, right? बघा आपण असं नाही की नुसतं आपण प्रश्नाचं कलर केलं योग्य ते काही असेल तर जो काही सर्कल कलर केला की आपण पुढे गेलो एक्झाम मध्ये 2 मार्क्स मिळाले असं नाही. जे काही आपण शिकतोय ते का करायचं हे पण तुम्ही इथे लक्षात घ्यायचंय की ऍडवर्ब आहे ऍब्जेक्टिव्ह आहे विच इज दॅट पार्ट ऑफ स्पीच. कारण आपण हे सुरुवातीलाच बघितलंय की जेव्हा तुम्ही एखादा ग्रुप ऑफ वर्ड त्याला ऍड करता तेव्हा तो त्याचा पार्ट ऑफ स्पीच बदलत असतो, राईट. तर अशा प्रकारे ऍडवर्ब जो भाग आहे तो आपण इथे बघतोय आणि ओनली हा शब्द याच्यामध्ये का वेगळा आहे बिकॉज इट प्लेज मल्टीपल रोल. ऑल अदर आर ऍडवर्ब्स अँड ओनली इज अन ऍडवर्ब एज वेल एज अन ऍब्जेक्टिव्ह ऑर यू कॅन यूज इन सेंटेन्स एज अ कंजंक्शन. सो दॅट इज द ऑड वर्ड, राईट. क्वेश्चन, फाइंड आउट द रूट वर्ड ऑफ रिप्लेसमेंट. व्हेरी इझी क्वेश्चन इज इट टू फाइंड द आन्सर. रूट वर्ड शोधायचं रिप्लेसमेंट मधला. रिप्लेस री प्लेस मेंट. सो हियर यू नो व्हेरी इझी रिप्लेसमेंट कम्स फ्रॉम द वर्ब रिप्लेस. सो आन्सर इज ऑप्शन नंबर 1, राईट. मेंट हे काय इकडे सफिक्स आहे. सो रिप्लेस दिस इज द रूट वर्ड नॉट प्लेस बट रिप्लेस. ओके नेक्स्ट क्वेश्चन, विच सफिक्स कॅन बी ऍडेड टू द वर्ब टू ऍक्ट टू फॉर्म अ नाउन. चूज द करेक्ट ऑप्शन. सुरुवातीलाच आपण बघितलं सफिक्स लावल्यानंतर त्या वर्ड त्याचा पार्ट्स ऑफ स्पीच बदलतो. जर नाउन असेल तर ऍब्जेक्टिव्ह होतं, ना ऍब्जेक्टिव्ह असेल तर नाउन होतं. आता आपल्याला इथे काय दिलंय, वर्ब आहे आणि ते नाउन मध्ये कन्वर्ट होतं किंवा कन्वर्ट करायचंय त्यासाठी आपल्याला कोणता सफिक्स लावायला लागणार आहे. लेट्स रीड द ऑप्शन. ESTE. बघा लावून बघा मी वाचताना ऍक्टर ऍक्टेस्ट काय तुम्हाला वाचता येतंय ते लावून. IONNESS कोणतं सफिक्स लागेल की त्याचं नाउन होईल. व्हेरी इझी, तुमचं गेस करेक्ट आहे का बघा. इफ वी ऍड ESTE ऑर NESS टू द वर्ड ऍक्ट इट वुड नॉट बिकम द मिनिंगफुल वर्ड, राईट. ऍक्टर, आता ऍक्टरचं आपण स्पेलिंग ACTOR करतो, ER लावल्यावर मिनिंगफुल होणार नाही. ACTST काय होतं, ऍक्टस्ट, हा पण मिनिंगफुल वर्ड नाही आहे. ऍक्टनेस पण मिनिंगफुल वर्ड नाही आहे. बट इफ यू ऍड ION इट वुड बिकम ऍक्शन अँड दॅट इज अ नाउन. काही ठिकाणी मी तुम्हाला लिहून पण दाखवते. जसं मी तुम्हाला मगाशी म्हटलं की लिहिलेलं वाचलं तर तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही काही दिवसांनी पुन्हा वाचलं तर तुमच्या लक्षात राहील, राईट. आणि मी ते एक्सप्लेन पण करते तुम्हाला. सो व्हॉट इज अवर ऑप्शन नंबर 3. हे लक्षात घ्या की आपल्याला पार्ट्स ऑफ स्पीच चेंज करताना वर्ब म्हणजे काय, नाउन म्हणजे काय, ऍडवर्ब कसं तयार होतात, ऍब्जेक्टिव्ह म्हणजे काय, हे याची थोडी तुम्ही रिव्हिजन करा. वी हॅव ऑलरेडी लर्न्ड इन स्टँडर्ड 7, राईट. थोडंसं तुम्ही ते रिवाइज करा. ऍडवर्ब आणि ऍब्जेक्टिव्ह मध्ये काही जण कन्फ्यूज असतात. वर्ब इज अन ऍक्शन वर्ड, यू नो दॅट. सो यू कॅन इझिली फाइंड आउट द मिनिंग ऑफ ऑर द डिफरन्स बिटवीन द नाउन अँड वर्ब. बट ऍडवर्ब अँड ऍब्जेक्टिव्ह सम पीपल सम चिल्ड्रन दे गेट कन्फ्यूज. सो तिकडे तुम्ही थोडीशी त्याची रिव्हिजन करा. So here in this case, if you add ION to the verb act, you get the noun, that is action.
Next question. Which of the following set of words can take suffix ing to form nouns? पुन्हा एकदा आपल्याला नाउन वर क्वेश्चन आलाय बघा. फॉलोइंग सेट्स वर्ड्स आहेत, त्याला आय एन जी लावल्यावर नाउन होतो, असे कोणते वर्ड्स आहेत? लायन, वेटर, टू वर्ड्स इन फर्स्ट सेट, चाइल्ड, ब्रदर, डेफ, हार्ड, फार्म एंड सर. ऑप्शन नंबर 1, 2, 3 and 4. Any guesses? Very easy answer. Put ing to every word from each set and find out the answer. Lion, lining. Waiter, waitering. No. Child, childing. Brother, brothering. Deaf, deafing. Hard, harding. No way. Farm, farming. Surf, surfing. Yes. So the answer is option number 4. If you add ing to the word farm, we get that noun farming. And surf, surfing. Right? So आपल्याला आता इथे बराच वेळ आहे, त्यामुळे आपण काय करू शकतो, प्रत्येक वर्डला लावून आपण इथे प्रॅक्टिस करू शकतो. बघा, एखादं चुकीचं जर असेल तर आपल्याला कानाला ते खटकतच. बघा, राईट. सो आपल्याला इथे प्रॅक्टिस करायला भरपूर वेळ असतो, तेव्हा तुम्हाला मी सारखं सांगते की आता तुम्ही प्रत्येक क्वेश्चन कडे एकदम सिरियसली बघा आणि प्रॅक्टिस भरपूर करा, कारण तुम्हाला आता वेळ आहे आणि तुम्हाला आता हे करता येत आहे. ओके, let's move to the next question. Now we are moving to the last question of this session. Which of the following set of words can take suffix ance, uns? आपण बऱ्याच शब्दांमध्ये हा वाचतो बघा, ग्रुप ऑफ इम्पॉर्टन्स ना. एक एक्झाम्पल तुम्हाला इथे मी देते. आता आपण इथे काही आपल्याला सेट ऑफ वर्ड्स दिले, ते वाचूया आणि कोणत्या शब्दांबरोबर हा सफिक्स लागेल आणि मिनिंगफुल वर्ड्स आपण फॉर्मॅट करू शकू ते बघूया. ब्रदर, चाइल्ड. पे, एम्प्लॉय. परफॉर्म, रिलक्ट. स्पून अँड कप. आता तुम्हाला इथे चार सेट ऑफ वर्ड्स दिसत आहेत. देर आर फोर सेट ऑफ वर्ड्स, फोर ऑप्शन्स. अमंग दीज Which set of words can take suffix ng and so that we will get two new words, meaningful new words. Let's check with each set of words. Okay, brother, brotherans hota ka? Child, childans hota ka? Pay, payans. Employ, employance. Perform, performance. Reluct, reluctance. Spoon, spoons. Cup, cupons. कुठलं तुमच्या कानाला करेक्ट वाटलं? आता मी चारही वर्ड्सच्या जे सेट्स आहेत त्यातल्या प्रत्येक वर्ड बरोबर हे जॉईन केलं. आय हॅव प्रॅक्टिस दिस एएनसी विथ ऑल 8 वर्ड्स ओवर हिअर. तुमच्या कानाला कोणता ऑप्शन बरोबर वाटला? येस, यू आर राईट. ऑप्शन नंबर 3, परफॉर्म, परफॉर्मन्स. रिलक्टन्स हे आपल्या कानाला बरोबर वाटलं. मग ब्रदर, ब्रदरन्स असतं का? नाही. तर ह्याच्या बरोबर वेगवेगळे सफिक्सेस लागतात. कोणते ते पण मी तुम्हाला सांगते. ब्रदर, ब्रदरहूड. चाइल्ड, चाइल्डहूड.
pay, payment. Employ, employment. Spoon, spoonful. Cup, cupful. Okay? प्रत्येकाबरोबर कोणते ना कोणते तरी सफिक्सेस लागत आहेत, बट दे आर डिफरंट. हियर वी हॅव टू गो विथ ए एन सी अँड सो अवर आन्सर इज ऑप्शन नंबर 3. आता याचं थोडंसं मी इथे तुम्हाला क्लॅरिफिकेशन लिहून दाखवते, बघा. रीड इट. ए एन सी सफिक्स फॉर्मिंग नाउन्स इंडिकेटिंग अन ॲक्शन, स्टेट ऑर कंडिशन ऑर क्वालिटी. बघा, ए एन सी हे नाउन फॉर्म करतं, परफॉर्मन्स, रिलक्टन्स. जिथे आपल्याला काय दिसतं, अँड ॲक्शन, आपण म्हणतो ना त्याचा परफॉर्मन्स खूप छान झाला, ही सँग वेल ऑर ही डान्स्ड वेल ऑर ही प्लेड वेल, ही परफॉर्म्ड वेल. ओके, आता परफॉर्म्ड त्याचं आपल्याला नाउन करायचं असेल तर परफॉर्मन्स आणि वी शोज अँड ॲक्शन or state or condition or quality. He performed, his performance was very good, so it's condition or quality. Reluctance, थोडस आपण नाराज किंवा नकारार्थी भूमिका निगेटिव्ह घेतो, सो ही इज रिलक्टन्स, इज नॉट रेडी टू डू दॅट, सो दॅट इज द कंडिशन. ओके, तर अशा प्रकारे थोडस डिटेल मध्ये जाऊन आपण याचं मीनिंग बघितलं. नाव वी विल मार्क द आन्सर ऑप्शन नंबर 3. Okay, now we will move to the next part, last or concluding part of this video. So here you can see suffix word list. At the end of this session, there is a suffix word list. You can read suffix or words with suffix ly, ment, less, ness and full ful. आपण आता याच्यातले काही सफिक्सेसचे क्वेश्चन्स आपण पाहिलेत. आता तुम्हाला मी इथे एवढे सगळे शब्द दिले आहेत, बघा तुम्ही ते वाचा, नीट लक्षात घ्या. ly कुठे लागतो, ment कोणाबरोबर लागतो, हे सगळे तुम्ही लक्षात घ्यायचे. आणि अशा प्रकारचे आणखीन शब्द तुम्हाला मिळाले तर तुम्ही तिथे लगेच नोट डाऊन करावं, राईट. आणि हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा एकदा पहा, जिथे तुम्हाला इम्पॉर्टंट वाटतंय, तिकडे तुम्हाला वाटते की आपल्याला नवीन काहीतरी आपण आज शिकलोय, तिकडे तुम्ही पॉज करा, तुमच्या नोटबुकमध्ये ते नोट डाऊन करा. आणि आपण हे जे 3 पार्ट्समध्ये वर्ड फॉर्मेशन बघितलं, तीनही पार्ट्स तुम्ही पुन्हा एकदा बॅक टू बॅक बघा. व्हॉट इज वर्ड फॉर्मेशन, हाऊ वी कॅन फॉर्मॅट न्यू वर्ड्स, हाऊ यू कॅन क्रिएट न्यू वर्ड्स बाय ॲडिंग prefix and suffix, and you make it habitual to you that you should play with the words and enrich yourself with vocabulary. Okay, so all the best to you. See you in next video with new topic. Till then, work hard. Bye bye. And don't forget to solve the activity from the description box. That's all for today. So you will revise whatever we have learned in today's session. Please subscribe the channel and press the notification button to get the link of next video. Bye bye.